नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे। कढई गरम झाली की मग त्यामध्ये टाकायचं मोहरीचं तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं। तर त्यामध्ये ॲड करायचं लसूण टाकल्यानंतर गॅस कमी करायचा, कारण लसूण जळाला नाही पाहिजे आणि पूर्ण फ्राय होऊ द्यायचं। थोडंसं असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे लसूणला। लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा, कारण लसूण गरम असतो आणि त्यातली पूर्ण गरमी ही ऑइलमध्ये आली पाहिजे। त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं ओवा, सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं। गॅस कमीच ठेवायचा, कारण लसूण जळालं नाही पाहिजे, फक्त त्याला गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे। लसूण ओवा त्यातले सर्व घटक हे त्या ऑइलमध्ये उतरले पाहिजे। त्यानंतर गॅस बंद करायचा आणि ते थंड होऊ द्यायचं पूर्ण। थंड झाल्यानंतर ते तेल एका गाळणीने गाळून घ्यायचं आणि त्यानंतर ते एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं। फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, तुम्ही ते रूम टेम्परेचरला पण ठेवू शकतात। पण ज्यावेळेस बाळाला मालिश करायची असेल त्यावेळेस थोडंसं कोमट करून घ्यायचं, म्हणजे त्याचा फायदा आणखी होईल। आणि जेव्हा बाळाला सर्दी असेल किंवा सर्दी होऊ शकते, अशा वेळेस तुम्ही या तेलाने मालिश करू शकता। नॉर्मली हे तेल तळपायांना, छातीला, बॅकला लावायचं आणि जास्त सर्दी असेल तर तुम्ही तळहातांना पण लावू शकता। पण तळहातांना लावले तर खूप काळजी घ्यावी लागते, कारण बाळ तोंडात हात टाकतं। आणि पायाला लावल्यानंतर सॉक्स घालून द्यायचे। शक्यतो हे तेल तुम्ही रात्री झोपताना लावा बाळाला, कारण त्याचा फायदा चांगला होईल आणि त्याला थंड हवा वगैरे नाही लागली पाहिजे। आणि ह्या ऑइलचा हिवाळ्यामध्ये खूप जास्त फायदा होतो। तुम्ही नक्की ट्राय करून बघा कसा वाटला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।